or your Navy and all this? Airlines, Indian Airlines like that. Indian Airlines. So which is your favorite airlines? Kingfisher? Mine is Kingfisher. Kingfisher, like Kingfisher. But I hope they are into good financial stability now. And which is your favorite superhero? My superhero is Hrithik Roshan. Hrithik Roshan. You don't know Batman, Superman and all these people. I think they are old now. They used to be superheroes when I was a kid. Is it so? Because now everybody is saying, she's saying Salman Khan, somebody is saying Hrithik Roshan, you are saying Hrithik Roshan now. I hope not Sachin Tendulkar. No. No, you don't like Mumbai. You don't like Mumbai Indians? Yeah, I like. You like? Okay, you follow IPL? Yeah. Okay, which is your favorite team? My favorite team is Mumbai Indians and Rajasthan Royals. Mumbai Indians and Rajasthan Royals. Are they into playoffs now? Final four? I don't think so. Yeah. They are? Mumbai Indians is there. Good. I didn't knew that. Thank you very much. Okay. What's your name? Samruddhi. Samruddhi surname किरे? Sargaonkar. खयच्या स्टँडर्डान तू? 5th स्टँडर्डान. ओके. तुझी फेवरेट मूवी खयची गो? I hate love stories. I hate love stories. कोणा खातीर I hate love stories? इम्रान खान आवडतो तुका? आणि ती ही आवडना अनिल कपूराची चली? आवडता? मागीर ती आवडना मागीर तोच कित्याक स्पेशल आवडटा तरी इतको बरो दिसता तो? आणि आता पयले मूवी तुवें? तो खंयचे आवडले? खंयची मूवी पयली आता तुवें? Blind Camel. पयली बरी असली मूवी? ओके. म्हाका एक सांग तुका व्हडलें जातकूच कितें जावपाचें आसा? कितें करपाचें आसा? डॉक्टर जावपाचें आसा? तापासून कापतले वयतले लोकांक सारकें तपासतले मगो? ओके. MBBS बीन करून दोतोर जातले तूं? खंयची स्पेशलिटी? हाडांचे मागीर सारखे डिसायड कर. मागीर 10th स्टँडर्ड मेरेन कळटलें तुका खंयची स्पेशलिटी करपाक जाय हय मगो. मागीर 10वेक जेन्ना तूं पावतले पळय तेन्ना आमी हांगा परत मेळया तेन्ना म्हाका सांग तुजी स्पेशलिटी खंयची आसतली ती. ओके. देन ओ लिटल फेलो कम म्हाज्या वांगडा असो सगळ्यान धाकटो म्हाका दिसता एक मेळ्ळलो भुरगो तो होच. बाबा तुजें नांव कितें? तुझं नाव काय बाळा? नाव काय? आयुष्यमान भव. हा आयुष सरनेम काय तुझं? आईला आई कुठे आहे? आई कुठे आहे? आई सरनेम काय हो बाळाचं? वैशम. हां काय नाही कॉम्प्लिकेटेड आहे थोडा हळूहळू कळेल. आयुष्य वैशम पाळ हो करेक्ट. ओके बाळा तुझं वय काय? तुझं एज काय? एज कोण रे? असू दे. अंगा पळय बाबू इथे बघ बाळा इथे बघ बाळा. तुला मोठं होऊन काय बनायचं? बॅटमॅन बनायचं. काय खरं नाही हा घरी. आणि मला एक सांग आई चांगली की बाबा चांगले? इथे बघा तिथे बघू नकोस. इथे बघ. आई चांगली की बाबा चांगले? सगळ्यात चांगली हा आई. इथे आहे म्हणून इथे चिल्ड्रन्स फिल्म फेस्टिवलला आणलं म्हणून आई चांगली. घरी हा आणि घरी जेव्हा बाबा फिरायला नेतात तेव्हा कोण बाबा फेवरेट? कंडिशन्स अप्लाय हो. हा चला आयुष तुझं नाव? My name is Gaurav. Your name is Gaurav. Okay. What is your name? My name is Aishwarya. Aishwarya Rai. No? Then your name? Naik. Okay, and your name? My name is Shruti. Okay, can you give me this thing? Whatever you're wearing. हा हे म्हाका दित तू? हे म्हाका दिता? ओके. आणि तुझे नाव बाबा कितें? अजिंक्य देव. हा सरनेम? अजिंक्य अजित नायक. तुमकां एक खंयचें सॉंग कळटा हिंदी पिक्चरांतले बीन सगळ्यांक तिगांकूय? खंयचें कळटा? ल्हान भुरग्यांचे खंयचें सॉंग कळटा तुमकां? या मेच्या गरमेन म्हाका दिसता जुना मेरेन रावपाची हांची तरी परिस्थिती ना. सो हांकां पावस हो मे म्हयन्यानूच जाय. आय होप आतां येना जाल्यार पुरो मागीर येवचो. मे म्हयन्यान न्हू जाल्यार जुनानूच तरी हो पावस सारको टायमार येवचो. हेच ह्या भुरग्यांची आणि माझी देवा कडेन मागणी.
आमच्यामध्ये असं ही भुरगीं आणि भुरग्यां वांगडा आसता तांचे पेरंट्स. सो आमी तांच्या कडल्यान जाणून घेवया, पेरंट्सा कडल्यान जाणून घेवया ती कितें चित्ता आपल्या भुरग्या बद्दल ती. He says that he wanted to become an architect. I don't know because I want to give to his choice. What he wants to become, let him become. His T-shirt is rightly saying, can you handle this situation? So I hope you better handle this situation. I've asked all the kids which is their favorite superhero. Now you tell me which is your favorite superhero. Rajnikant. Oh, mind it. Okay. What's your name, ma'am? I'm Chitra Kumar. And you stay here in Goa? I'm actually visiting from the US. So you thought of getting your kid here for the Children's Film Festival. He's having a great time here. He's enjoying it. He's actually very happy. And what you want your son to become when he grows up? He seems to be very creative, and definitely the choice is going to be his. Whatever he's good at. You don't want to interfere in his choice. Whatever he says is fine with you. At least this generation, I want it to be different. I want it to be what they want to be. Is there any childhood experience of yours which you always cherish throughout your life and you till date you remember? I love the time when my cousins used to visit us during summer vacation, and we used to long for it every year. And towards the end, we'll say only 5 more days, only 4 more days. The countdown begins, and we'll be all upset the last day and so on. You're enjoying Goa then? Okay. You're enjoying Goa as well as enjoying Children's Film Festival here at Pen. It's a great combination right now. Nice. एक्सपेक्टेशन्स आहे की त्याने काय व्हावं मोठं झाल्यावर. एक्सपेक्टेशन म्हणजे असं हे नाही, त्याला जे हवं ते होऊ दे त्याला, म्हणजे असं काही फोर्स नाही त्याच्यावर करण्यात येणार की त्याला काय हे असंच व्हावं, पण म्हणजे चांगलं होईल, सेटल होईल असं वाटतं मला. म्हणजे अपेक्षा तर खूप आहेत आमच्या असं, पण त्याच्यावर तर आम्ही लादू नाही शकत. त्याला जे व्हायचं ते होऊ दे, असं काही प्रॉब्लेम. उद्या सकाळी तो म्हणाला मला सलमान खान व्हायचं आहे तर सलमान खान व्हायचं ते म्हणजे जर त्याच्यात तेवढे गट्स असतील आणि तो जर कॅपेबल असेल तेवढा त्याच्यात होऊ शकेल तर करू. सलमान खान पण करू आम्ही. बट विथ शर्ट शर्टलेस नको. नाही नाही. मॅडम तुमचा फेवरेट सुपर हिरो कुठचा? मुलांचा असतो छोटा भीम, मग डोरीमॉन, पोकीमॉन, मिकी माऊस, मिनी माऊस, डोनाल्ड डक. तुमचा फेवरेट सुपर हिरो कुठला? सुपर हिरो आमिर खान आहे. तो झाला हिरो, सुपर हिरो म्हणजे कार्टून मधला डोरेमॉन. डोरेमॉन मला वाटतं मुलाबरोबर तुम्ही पण थोडं थोडं बघतो आम्ही. आणि तुमच्या लहानपणीतल्या काही आठवणी, तुमच्या जे आठवणी आहेत किंवा वेकेशनच्या टाइमला वगैरे असतील, असे काही आजपर्यंत तुम्हाला काय? आमच्या लहानपणी असं एवढे असं हे फिल्म फेस्टिवल किंवा असं नव्हतं. म्हणजे हे बघून आम्हाला सुद्धा असं वाटतं की आपण पण अजून लहान व्हायला पाहिजे होतं, म्हणजे आम्हाला पण एन्जॉय करता आलं असतं. असं खूप छान वाटतं असं, म्हणजे असं की हे म्हणजे एवढं छान असं मुलांना हे मिळतंय आम्हाला, म्हणजे आम्ही पण त्यात आनंद एक मानतो असं. म्हणजे मुलापेक्षा जास्त तुम्ही मजा केली इथे फेस्टिवलला? आहेच, आता मुलांबरोबरही नाही केली, जास्त नाही केली, पण छान वाटलं. म्हणजे कविता चाटी, कविता चाटी, अन्वय चाटी, दुसरं आल्हाद चाटी. अन्वय आणि आल्हाद. ओके. तुमच्या काही एक्सपेक्टेशन मुलांवर की त्याने हेच व्हावं, डॉक्टरच व्हावं, इंजिनियरच व्हावं? नाही तसं काही नाही. करिअर वाईज तुमचं काही नाही बनलं? नाही नाही, पण त्याला तसं सायन्स आवडतं, त्यामुळे त्याला तीच फील्ड देणार. त्याला जी म्हणजे सायन्स पहिलेपासून तो म्हणतो मला सायन्स आवडतं, सायन्सच देणार. मग त्याला काही फोर्स करणार नाही आणि ते याचं बघायचं, हा अजून लहानच आहे. आणि तू सायन्समध्ये यू आर कम्फर्टेबल, सो यू वॉन्ट टू बिकम अ डॉक्टर असं काहीतरी? Yeah, थिंकिंग ऑफ. ओके. अँड Sportsman. वॉन्ट टू बिकम अ स्पोर्ट्समॅन? No, I'm a sportsman. यू आर अ स्पोर्ट्समॅन. ओके. I'm a gold medalist. आणि मॅडम तुमच्या काही लहानपणीतल्या आठवणी, एस्पेशली वेन यू सी युअर चिल्ड्रन्स ग्रो, त्यांना बघून काहीतरी तुमच्या अगोदरच्या काही आठवणी, आपल्या लहानपणीतल्या काही आठवणी येतात तुम्हाला? हो बरोबर आहे. आम्ही पण असंच समर वेकेशनला मामाकडे वगैरे जायचो, तर आम्ही पण अशीच खूप धमाल केलेली आहे मामाच्या गावी जाऊन वगैरे. आता सध्या काय सुट्ट्या वगैरे नसल्यामुळे मामा वगैरे प्रकार सध्या कमी झाला आहे, पण आता हे असे कार्यक्रम असल्यामुळे त्यांना तो फील येतो, म्हणजे एन्जॉय करायचा फील येतो तो तसा. कुठेतरी कॉम्पेन्सेट होतो. कुठेतरी कॉम्पेन्सेट होतं, कारण सुट्ट्या नसल्यामुळे आपण जाऊ शकत नाही मुलांना घेऊन, त्यामुळे हे होत आहे, मुलं एन्जॉय करतात आहे. बाळा इथे बघ, तू काय बनणार मोठा होऊन?
मोठं झाल्यावर तू काय होणार? काय सुपरमॅन. सुपरमॅन बनणार? हं? इथे इथे बघ, लाजू नको. सुपरमॅन लाजत नाही. नीट सांगायचं. सुपरमॅन लाजत नाही. इथे बघ. काय बनणार? सुपरमॅन. आईला अशी लाजतो बघ किती तो. Okay, now listen up. We're gonna tell you a story. A story about 4 guys. Ta, Ra, Ma, and Pa. जो गिरे तो रा दे सहारा, माँ पल में समझे का इशारा। अगर मिल जाए तो ये संगम, तो ये सरगम सुनाई दे सबको। तारा रम पम तारा रम पम, तारा रम पम तारा रम पम, तारा रम पम तारा रम पम, तारा रम पम तारा रम पम। ताने एक दिन मुस्कुरा के ये बताया था रातों, क्या तुम्हें भी ये पता है प्यार है माँ से पागल। अगर मिल जाए तो मोहब्बत ही सिखा दे दुनिया को। तारा रम पम तारा रम पम, तारा रम पम तारा रम पम, तारा रम पम तारा रम पम, तारा रम पम तारा रम पम। आमचो स्पेशल एपिसोड पळोवन तुमकां तुमचें भुरगेपण याद जालें काय ना हें हांव सांगपाक शकचो ना, पण एक मात्र सांगता, म्हाका म्हाजें भुरगेपण मात याद जालें. वचच्या पयलीं फक्त एकूच गोश्ट, कीप स्मायलिंग बिकॉज इट कॉस्ट नथिंग. तुमकां आमचो स्पेशल एपिसोड कसो लागलो तें कळोवपाक विसरो नाकात. म्हाका मेल करात rohit@prudentmedia.in ह्या ईमेल आयडीचेर. तोपर्यंत पळयत रावात गोंयचो नंबर 1 इन्फोटेनमेंट चॅनल प्रुडंट मिडिया.